गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं माझ्या या रुचकर चविष्टमध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते तुम्ही दररोज बनवता, त्यामध्ये पोहेसुद्धा बनवत असताय. परंतु जर दररोज तेच पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर याच पोह्यापासून आज आपण एक वेगळा नवीन पदार्थ करूयात, आलू पोहा टिक्की. आणि त्यासाठी लागणारं साहित्य पहा मी काय काय घेतलं या ठिकाणी. भिजवलेले पोहे 1 वाटी घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर 2 बटाटे या ठिकाणी वाफवून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, जिरं, मीठ आणि मोठ्या साईजमध्ये वाटलेले हे शेंगदाणे आहेत. हे मोठे थोडेसे वाटून घ्यायचे, कारण ते दाताखाली खाताना आल्यानंतर त्याची चव छान लागते, त्यामुळे ते मोठेच वाटून घ्यायचे. चला पाहूयात कशी करायची. सर्वात प्रथम हे भिजवलेले पोहे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता काय करायचं, या बटाट्यांना आपण खिसून घेऊयात. तुम्ही हाताने स्मॅश केले तरी चालतील, पण खिसल्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये एकही असं जाडसर राहत नाही कण. सतत पोहे करून कंटाळा आल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचा पोह्यापासून वेगळा प्रकार बनवू शकता. सर्वांना नक्की आवडेल. याच्यात घालूयात आपण टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, जिरं, वाटलेले शेंगदाणे आणि मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. त्यापूर्वी त्याच्यात थोडीशी हळद घालणार आहे. आता हे मिश्रण आपण एकजीव करू. आता हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या अशा टिक्क्या बनवून घेऊ. हे पण अशा आकारामध्ये तुम्हाला हवा तो आकार तुम्ही काढू शकता. जास्त जाडही करायचे नाहीत आणि जास्त पातळही नाही. आता अशा प्रकारे एका प्लेटमध्ये मी या टिक्की काढून घेणार आहे.
अशा प्रकारे मी या सर्व टिक्की बनवून घेतलेत. आता आपण यांना फ्राय करूयात. पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी मी आता पॅन गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि मी या टिक्कींना शालो फ्राय करणार आहे. आता मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल मी सर्वत्र पसरवून घेते. आता याच्यामध्ये एक एक करून आपण या टिक्की भाजण्यासाठी ठेवू. पहा, आपल्या टिक्कीला मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने यांना खरपूस असा भाजून घेऊ. आता आपण यांना पलटून घेऊ. पहा, मस्त भाजलेले खालून सुद्धा. पहा, आपल्या टिक्कींना मस्त असा कलर आलेला आहे. छान खरपूस भाजून तयार आहे. आता यांना मी एका प्लेटीमध्ये काढते. पहा, मी ही टिक्की आता प्लेटमध्ये काढून घेतले. याच्यावरती सॉस घातलेला आहे. आता घालूयात थोडासा कांदा. आणि तुम्ही याला सॉससोबत खाऊ शकता, असंचही खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत पण खाऊ शकता. आणि याच्यावरती घालूयात थोडासा फरसाण, मुलांना लहान आवडतो. अशा प्रकारे आपली ही टिक्की तयार आहे. अतिशय कुरकुरीत खमंग असा हा नाश्ता तयार आहे. करून पहा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील रेसिपीमध्ये भेटूयात. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.